त्या सर्व गोष्टी आल्या व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ध्यानपूर्वक लक्षपूर्वक ते काम पद्धतशीर व्हायला पाहिजे. जग खोटं आहे, मग कसे वागलं तर चालत नाही ना. रणजित महाराज म्हणाले हिमतीने जाताना की जग खोटं आहे सांगितलं रस्त्याने चालताना कोण बाई दिसली ही माझी बायको म्हणली तर थोबडीत खायला होती. म्हणजे जग खोटं आहे म्हणून कसंही वागून चालत नाही. खोटं कसं ते कळायला पाहिजे. खरं खरं काय त्याच्यात खोटं काय त्याची ओळख झाली पाहिजे. आणि वागणूक करताना वागणूक निस्पृह असावा पाहिजे. आता कुठली काम धंदा आहे काय करताना आळस असू एक तर प्रपंचामध्ये आळस नाही. प्रपंचामध्ये आळस नाही, परमार्थामध्ये पण आळस नाही. सुख अंग देऊ नये म्हणजे आता कंटाळा आला असं कधी वाटू नये. प्रपंचामध्ये सुद्धा आणि परमार्थामध्ये आता आहे बस झालं तर कंटाळा आला आहे तसं प्रपंचामध्ये म्हणा आता आहे प्रपंचाला कंटाळा आला तर तो ती व्यक्ती परमार्थात काय करणार त्याला कंटाळाच येणार. परमार्थात बस झालं तर काय किती करायचं. महाराजांची पण एक आठवण सांगतो. एक व्यक्ती नाव घेत नाही एक व्यक्ती महाराजांच्या वरती पुष्कळ वय होतं जातं तर ते डोक्यावर चंदन लावलं किंवा पायाला रात्रीचे पाय चेपलं तर एक व्यक्ती पाय चेपतो. एक पाय दुसरा एक व्यक्ती आला मी म्हणे तू मला पाय चेपायचे. दुसरा एक व्यक्ती आला तर त्यांनी त्याला काय सांगितलं बाजूला मला पाय चेपलं त्याला पाय चेपायचे होते म्हणून त्याने सेवा व्हावा काय असेल त्याची इच्छा त्यांनी इच्छा व्यक्त केली त्याच्याकडे. तर त्या व्यक्तीने काय केलं आता उठून कसा महाराजांचे पाहिजे तू हा रोज चेपतो महाराजांना न सांगता उठणार तरी कसा म्हणून त्यांनी महाराजांना विचारलं सर्व महाराजांची गोष्ट त्यांनी महाराजांना विचारलं की अनुभव व्यक्ती आला नाव त्यांना माझ्या ओळखीचं त्याला म्हणते की मी पाय चेपतो मी चेपतो उठतो काय करू. महाराजांनी काय सांगितलं तुला कंटाळा आलाय का एवढंच विचारलं. तुला कंटाळा आलाय का नाही तुझं काम चालू होतं हा त्यातला तर लक्षात आला पाहिजे. तू चेप की हा विषय महत्वाचा नाही. कोणी म्हणतो म्हणून काहीही करतो त्या ते जे कर्म धर्म जे काही आहे ते आपण मन लावून करत असतो. तिथे कोणी त्याच्यात त्यामध्ये घुसून त्याच्यात गडबड करू नये असं त्याचा अर्थ. तो मन लावून करतोय काय तरी तसं ते प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात व्यवहारातल्या तर त्या प्रेम भावनेने व्हायला पाहिजे. जे प्रेम भावनेने केले त्या आनंदाने ते आनंद निर्माण होतो त्याच्यातून. आणि आनंदाने केल्यानंतर त्याच्यातून काय निर्माण होते आनंदाने कुठली गोष्ट केली हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आनंदाने आपण जेव्हा काय करतो तेव्हा त्याच्यातून काय निर्माण होते आनंदातून केल्यावर आनंद वाढतो ना. आणि दुःख वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताची उद्वेग करतो मी करू आळस सोडून त्यांनी पहिलं काम ते करावं पाहिजे. जे काय असेल ते गुरु कार्य प्रपंचाचं कार्य आळस कामाचा नाही. दोन्हीकडे उद्योगी मन पाहिजे. काहीतरी करतच राहायचं काम. ही जी सवय आहे ती त्याला स्वरूपाकडे घेऊन जाते. सवयीला काय महत्व आहे बघा. हे दिसायला काय साधी गोष्ट आहे पण ही सवय त्याला लागली ती सवय त्याला उद्योगी व्यवहारामध्ये कळते. त्याच्यामुळे त्याला काय उपजीविकेचं साधन काय चालू असेल त्याचा काय कमी पडत नाही का. तर ती सवय प्रपंचामध्ये वापरता येते. उद्योगामध्ये आळशी येतो प्रपंचामध्ये पण आळशी प्रपंच करतात काय करणार परमार्थ प्रपंचात आळस करत असत. प्रपंच मन लावून नाही करत तर परमार्थ सुद्धा मन लावून तो करणार नाही. कोणी म्हणेल मी नाही प्रपंच सोडून गेला आणि परमार्थाला नीट करतो ते खोटा बोलतो खरं बोलत नाही तो. पण
जिथे आळस करतो ना तो तिथे काय करणार, ते अधिक अधिक करायला पाहिजे नीट पद्धतशीर, तर तिथे तीच परिस्थिती त्याची सांगण्याचा हेतू काय, ती जी सवयी आहे ज्या सवयी लावायला तशा लागतात, तर ते सवयी लावून त्याच्यातून त्याला ते सगळं पिकं करता आलं पाहिजे. प्रपंच त्याचा टीका केला जातो. टीका म्हणजे आता त्याचा त्रास होत नाही त्याला प्रपंचाचा, असा प्रपंच त्याने केला पद्धतशीर. त्याला कळतच नाही शेवटी की प्रपंच घडला कधी, इतका त्यांनी टीका केला प्रपंच. कळलं नाही इतकं त्याचं अंगवळणी झालं, अंगवळणी पडलं. सहज करतोय किती भरपूर. महाराज विडी विकायचे, ते अल्फ्रेड टॉकीज सुटली म्हणजे ते मध्यांतर किंवा सुटली समजा, तर सगळे खाली उतरायचे. तंबाखू सिगरेट विडी काय असेल ते काय पाहिजे ते त्या दुकानात आणून काय असते, तर तिथे यायचे, ही गर्दी करायची. सगळं गर्दी म्हणजे इतकी गर्दी की अंकल म्हणजे हे देतो त्याच्या हे देतो काय काय ते मागतात, उलटं सुलटं महाराज त्याला घेऊन टाकायचे. हे पैसे घेतले टाकले फटाफट. मी बघितलं फटाफट चालू असायचं गर्दी. त्याला म्हणा कसं फुरसत नसायची कारण परत मग पिक्चर बघायचा आहे. मधल्या ह्याच्यामध्ये आले धावत, कोणी बिडी घेतली कोणी. पण तो महाराजांना महाराज कोणी एकाने प्रश्न विचारला म्हणजे की तुम्ही एवढा तिकडे जेव्हा एवढी लोक जमतात, एवढा भराभर तुम्ही करतात एवढ्या वेळात सगळं, ते कसं करतात एवढं फास्ट. माझ्या समोर एका वेळेला एकच व्यक्ती असते, मी एकालाच देतो कारण मला बाकीचे पण माहिती नसतं. म्हणजे जाणीव जी आहे आपली, त्या जाणीवेला जेव्हा हे जग दिसतं आणि जे व्यवहार आपण करतो तेव्हा तो व्यवहार त्या जाणीवेतून एका वेळेला एकच समोर. म्हणजे त्याचं आपण साध्या भाषेत कॉन्सन्ट्रेशन जे आहे कामाचं ते तसं पाहिजे. आता हे तर हे झालं, नंतर हे तर हे, म्हणजे ते जाणीवेचा उपयोग तो करत गेला. ते जाणीवेचा उपयोग तुझं काय एका वेळी एक. जाणीवेचं स्पीड किती आहे ते वापरत होते. जाणीवेचं स्पीड, हाताचं सोडा, हात तो चालतोय, जाणीवेचं स्पीड पकडलेलं होतं. जसं आपण व्यवहार जे काही करत असतो, काम करणं, उद्योग करणं, तेव्हा आपल्या जाणीवपूर्वक तिथे लक्ष पाहिजे. जेव्हा जाणीवपूर्वक करतो त्याला जाणीव हा विष्णूचा अंश म्हणून सगळं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. पण जाणीवपूर्वक केल्याने अडचण निर्माण होणार नाही, चुकणार नाही तो. पण त्याला चुकला की बरोबर आहे हेही माहिती नाही पडत. इतकं नीट काम होतं, बरोबर झालं की चूक झालं त्याच्या पलीकडे जात होतं. जाणीवेमुळे जाणीवेची कहाणी एवढी महत्वाची की ती लक्षात आली पाहिजे. व्यवहारात जाणीव व्यवहार करताना जाणीवेचा उपयोग करायला शिकला, तो त्याच जाणीवेला पकडून परमार्थाकडे जातो. प्रपंच आपल्याला पोषक आहे काय नाही आहे, परमार्थाला प्रपंच पोषक आहे. जंगलात जाऊन परमार्थ होत नाही, या व्यवहारातच परमार्थ करावा लागतो. त्याच्यात जेवढ्या अडचणी येतात आपलं भाग्य समजायचं, त्यांचं सोडवायला जर रस्ता लागतो कोण मोठा होतो. त्याच्या सोडवता त्याची अंतर्यातली जाणीव सूक्ष्म होत जाते. आणि तीच जाणीव एकदा त्याला लक्षात आली की त्या जाणीवेचा जाणता, जाणीवेची ओळख, जाणीवेची ओळख घेण्याची बुद्धी निर्माण होते. परमार्थाला हे परमार्थ आहे बोलतो. हा परमार्थ पुढे कठीण का होतो, जाणीवेने जाणीवेची ओळख घेतली. कशी घ्यायची, जाणीव दिसत नाही पण जाणवते ना, तुला तू आहे असं जाणवते. ती जाणीव तुला कळली पाहिजे. ती जाणीव दे तू, जाणवले ते तू नव्हे, काहीतरी जाणवले असं असं ते तू नव्हेस. जी जाणीव तुझ्याकडे आहे ना बस ती ते तू ते. आणि मग ती जाणीवेला जाणीवेने ही मिठी मारली ती सोडली. परमार्थ असा आहे, जाणीवेने ही मिठी सोडली मी स्वतःला मिठी मारली. स्वतःला मिठी मारल्याबरोबर मगर मिठी सुटली.
ती सुटल्याबरोबर काय झाले, तर जाणीवेचा तो जाणता झाला, त्याला जाणीव कळाला, ही जाणीव आहे, ही जाणीव हे दाखव ते दाखव, हे करते ते करते, आणि सगळं खाऊन फस्त करते, हे सगळं खाऊन कसं फस्त करते, कसं त्याच्यात जग त्याच्यात कसं बुडते, त्याच जाणीव हे त्याला ती जाणीवच दाखवते. दुसरा कोणी दाखवायला येत नाही, कोणी व्यक्ती दाखवणार नाही, कारण ती जन्म घालते. दुसरा म्हणजे परका झाला, त्या जाणीवेला त्याने त्या जाणीवेने जाणले, जेव्हा ते जाणतेपणाने ते अपरंपार झाले. जे जाणले ते गेले, जे पाहिले ते गेले, जे भासले ते गेले, जे कल्पना केली ते गेली, आणि कल्पना तीच परब्रह्म, ते परब्रह्म, ते आत्मस्थिती, ते मी. परब्रह्म ते नव्हे, मग ते परब्रह्म, ते आत्मस्थिती, ते मी, असे ती जाणीवच त्याला जाणीव करून देते. सहाय्यकारी होते हो, काय देव काय कोणावर उपकार करतो, ते सहाय्यकारी होते. सहाय्यकारी तुझंच भांडवल आहे, तुझ्या अंतर्यामीच आहे, ते तुला काही न करता आशेने देते, काही करायला लागत नाही. म्हणजे ओळख घेतली हो, तो माझ्या ओळखी, राजा माझ्या ओळखीचा झाला. काय झालं, तो मी राजाला काय ओळखलं, तर ओळखीचा झाला तो राजा, काय तरी त्याच्याकडे काय, राजाकडे काय कमी आहे, काय कमी नाही झालं. तो ओळखीचा झाला तो राजा, काय ते तो त्याची कमीच काय नाही, पण त्याचं ओळखीचा आहे ना तो. हा देहामधला राजा, देहामध्ये आहे जाणपणे जाणवणारी जाणीव, हा राजा आहे. त्याची ओळख, आत्म ओळख व्हायला पाहिजे. आत्म ओळख झाली की ते ती ओळख स्वतःच्या रूपाकडे, स्वरूपाकडे जाणार, त्याला घेऊन जाणार ती. राजा ढकलून देईल का त्या सेवकाला, ते ढकलणार नाही, तो त्याच्यासोबतच घेऊन, हा माझा देवाच्या ठिकाणी हा भाव आहे, हा माझा भक्त आहे, व्यक्तिनिष्ठ नव्हे. पुन्हा तिथे लक्ष केलं पाहिजे, हा भक्त देव व्यक्तिनिष्ठ नाही. तसं महाराज हे मी असं समजत असाल, तुम्हाला हे मी दिसतो, हे मी असेल असं जर समजत असाल, ह्या देहाला जेवढे रोग आहेत ते तुला होतील. विचार कर त्याच्यावर, हे असं मी आकारूप मी आहे नाही, मी आकारूप नाही आहे, तिथे लक्ष देत आपण तिथे आपला, आपण जे स्वतःला आकारूप मानतो ते आपोआप त्याच्यात बुडून जातं, नाहीसं होतं. आकार नाही, सद्गुरू व्यक्तिरूप नाही, आकारूप नाही, निराकार. ते निराकाराला ओळखायला त्या जाणीवेचाच उपयोग होतो, शरीराचा उपयोग नाही होतो, व्यक्तिभावाचा उपयोग काय नाही. ही त्याची ओळख त्यांनी घेतली, आणि आत्म ओळखीला तो काय झाला, त्याची आत्मओळख, तो त्याला अपरंपार त्याची अवस्था आली स्वतःची, ती त्याला त्याची प्राप्त होते, आणि आत्मसुखाचा तो जाणता होतो. आणि आपणच चिरायू कसे, देह गेला तरी मी कसा, मी कोण, गेला तरी मी कसा असणार आहे, काय म्हणून असणार आहे, मी कोण, मी कोण ह्याचं त्याला ठाव ठिकाणा सापडतो. ज्याला ठाव ठिकाणा स्वतःचा सापडला, तो आपल्या स्वतःच्या घरी आनंदी, सुखी, सुखाचा सुखिया झाला, सुख त्याचे सुखिया झाला, त्याचे रूप काय झाले, सुख झाले. स्वरूप आहे, मी कसं आहे, मी सुखरूप आहे म्हणतात ना, कसं आहे बाबा मी सुखरूप आहे, म्हणजे काय, त्याचे रूप सुख आहे. तुझे रूप कोणते, सुख हे तुझे रूप. सुख मला पाहिजे नव्हे, पाहिजे ते गेले, ज्याला पाहिजे आहे ना ते गेले, पण ते रूप त्याचे, ते सुख ते तू, हे त्याच्या ध्यानीमध्ये आहे. त्याला ते त्याची भक्ती करा, सर्व काही त्याच्या आतून उमाळा येतो, प्रेम भावना निर्माण होते, अश्रू वाहतात, काय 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 होत राहते, काय ते काय होईल त्याचं काय केलं नाही, परंतु त्या ठिकाणी त्याला आत्मस्थिती त्याची परिचयाची होते.
ओळखीने ओळखीला ओळख मिळते. आणि ती ओळख मिळाल्यामुळे काय होते? ओळखीला ओळख मिळाल्यामुळे आत्मस्थिती पक्की होते, कायम होते. आता माझी आत्मस्थिती जाणार नाही, अशा स्थितीला तो जातो. तेव्हा जो व्यक्तिभाव त्याचा जेव्हा घडतो तेव्हा